नमस्कार, मी कमला बंग स्वादघरच्यामध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत आयुर्वेदिक काढा। सर्दी, खोकला, ताप, कफ यासाठी आयुर्वेदिक काढा कसा बनवायचा हे आज आपण पाहूयात। लागणारं साहित्य 1 इंच दालचिनी, 4 लवंगा, 1 वेलची, 4 मिऱ्या, थोडीशी हळद, मी आलं इथं किसून घेतलेलं आहे 1 इंच, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा बडीशेप, 1 चमचा गूळ, गवती चहाची पानं, तुळशीची पानं 5-6, पुदिन्याची पानं 5-6। आपण आता दालचिनी, लवंग, वेलची आणि मिरी याची बारीक पूड करून घेऊयात। आता आपण पाणी घालून घेऊयात पातेल्यात। 2 कपाचा आपण 1 कप काढा करणार आहोत। मी 2 कप घालत आहे। पाणी थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे। पाणी गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये वेलची, लवंग, दालचिनी आणि मिर याची जी पूड केलेली आहे ती घालून घेऊयात। किसलेलं आलं, ओवा, बडीशेप, हळद ही खूप उपयोगी आहे, औषधी आहे, पुदिन्याची पानं, तुळशीची पानं, गवती चहा, गूळ, हे सर्व आताच आपण छान उकळून देणार आहोत। 2 कपाचा आपण 1 कप काढा करणार आहोत आणि हे आता जे आपण सर्व वस्तू घातलेल्या आहेत त्याचा अर्क त्याच्यामध्ये चांगला उतरला जाईल। हे सर्व मंद गॅसवरतीच उकळून घ्यायचं आहे। आपण तुळशीचा पाला यात घातलेला आहे। तुळशीच्या पाल्याचं महत्त्व म्हणजे लहान मुलांना जर सर्दी आणि कफ झाला असेल तर त्यांना सकाळी सकाळी तुळशीच्या पाल्याचा रस 1 चमचा घालून जर 3 दिवस दिलं तर त्याचा कफ पूर्ण जातो। ह्या काढ्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर वाढते। हा आयुर्वेदिक काढा करण्यासाठी आपण लवंग, मिरी, दालचिनी आणि वेलची यांची जरी तुम्ही पूड करून ठेवली तरी पण चालते आणि तुम्ही त्यामध्ये फक्त गवती चहा, पुदिन्याची पानं आणि तुळशीचा पाला हे नंतर घालू शकता। आलं, हळद आणि गूळ हे सर्व घालून तुम्ही काढा चांगला बनवू शकता। आपल्या काढ्याचा रंग चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। पाणी पण आता खूप कमी झालेलं आहे। आपला काढा आता तयार झालेला आहे। आपण आता हा काढा ओतून घेऊयात। तुम्हाला हा आयुर्वेदिक काढा कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि स्वादघरच्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।